महायुतीचे उमेदवार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विजयाचा चौकार मारत सावंतवाडीचा कब उचललाय। चौरंगी लढतीत विरोधकांनी घेरलं असताना त्यांनी हे चक्रव्यूह भेदत मागील 3 टर्मपेक्षा अधिक मतं घेत विरोधकांना धूळ चारली आहे। दीपक केसरकर यांनी 81,008 मतं घेत विरोधकांना धूळ चारली। 39,899 एवढ्या मतांचं मताधिक्य केसरकर यांना मिळालं। सलग चौथ्यांदा विक्रमी मतांनी विजयी होत त्यांनी सावंतवाडी मतदारसंघात पुन्हा नवा इतिहास रचलाय। पहिल्या फेरीपासून केसरकर मताधिक्य कायम राखण्यात यशस्वी झाले। मागील 3 टर्मच्या तुलनेत यावेळी त्यांनी अधिक मतं घेतली। यावेळी त्यांनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आभार मानले। तर महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह सावंतवाडीच्या जनतेमुळे आपला विजय झाल्याचं सांगत विजयाचं श्रेय केसरकर यांनी सावंतवाडीची जनता, महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना दिलंय। यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांनी 41,109 मतं घेत दुसऱ्या क्रमांकावर राहिले। महाविकास आघाडीच्या बंडखोरीसह अपक्ष उमेदवार विशाल परब यांचा मोठा फटका त्यांना बसला। अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी 33,281 मतं घेतली। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बंडखोर अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब यांना 6,174 मतं मिळाली। अपक्ष उमेदवार सुनील पेडणेकर यांना 899, दत्ताराम गावकर यांना 1,234 तर 2,385 जणांनी नोटाचा पर्याय पसंत केला। 39,899 चं मताधिक्य दीपक केसरकर यांना प्राप्त झालंय। यात पोस्टल मतात दीपक केसरकर यांना 619, राजन तेली 447, अर्चना घारे परब 230, दत्ताराम गावकर 21, सुनील पेडणेकर 8 व नोटाला 88 मतं मिळाली। 1,600 पैकी 92 मतं बाद ठरवण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं। तर विजयी उमेदवार म्हणून केसरकरांना घोषित करण्यात आलं। लोकसभेला खासदार राणेंना मिळालेल्या मताधिक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य घेत केसरकर विजयी झाले। केसरकर यांच्या विजयानंतर युवराज लखमराजे भोसले, संजू परब, महेश सारंग, मनीष दळवी यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी उचलून घेत जल्लोष साजरा केला। यानंतर विजयी मिरवणूक काढण्यात आली। यामध्ये पल्लवी केसरकर, सोनाली केसरकर वगळ, सिद्धार्थ वगळ आदींसह केसरकरांचे कुटुंबीय सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।